फांद्यावर बघा अशा आल्यात ना रस्त्याच्या आड, ते पण तोडत तोडत चाललेत. आपण बायका काय करतो, खाण्यापिण्याकडे थोडंसं दुर्लक्ष करतो. पहिला डोसा कधीपर्यंत स्लो गॅसवरच करायचा. हा बघा 4-5 ठिकाणी रोप मी म्हटलंय. अरे वा. म्हणजे असं मला कधी होत नाही, पण आज मला असं एकदम खूपच थकल्यासारखं वाटत होतं. हे बघा पाणी कसं वाहतं हे ना. हे बघा इथं असं वरून सगळं झऱ्याचं पाणी येतं आणि हे अशी ना नाली केली आमच्याकडे. दिसतं तुम्हाला नाली बघा आतमध्ये टाकलेली आहे. हां, आणि हे असं हे सगळं पाणी या नालीतून झऱ्याचं सगळं इकडे जातं. असं हे छान वाटतं बघा. ही बघा ही ना कुरडूची भाजी. आणि ही भाजी जी असते ना कुरडूची, ती पाण्याच्या जागेवर असते जास्त करून. आम्हाला तर दिसली तर म्हटलं पटकन काढून घेऊया, तुम्हाला पण दाखवते. पानं बघा कशी, आणि हलकी हलकी मध्ये बघा असा लाल बघा ठिपका दिसतो तुम्हाला. आणि ही भाजी पटकन अशी ओळखायला येते. हां, हे बघा अशी ह्या गवतामध्ये आहेत. थोडी थोडी दाखवते तुम्हाला. शोधून काढावी लागते. हा बघा इथे काय नाही, हे कुरडू नाही. कुरडू कुरडू बघूया इथे इथे आहे भरपूर. का वाढलंय ना. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. 1 तास झाला आम्ही फेरफटका मारतोय. म्हटलं बघूया काय मिळालं. तर कुरडूची भाजी अचानक दिसली आणि मग तुम्हाला म्हटलं पटकन दाखवूया. म्हणजे भारंगीवर शोधत होतो, टाकळा वगैरे थोडाफार जमा केला आहे. तर कुरडूची भाजी असते ना, ती पाण्या ठिकाणी असते. गेल्या वर्षी बघितली होती ती भाजी मी. तर आता दिसली ना, पटकन अशी ओळखता आली, मग काढून घेतले. घरी गेल्यावर तुम्हाला दाखवते मी. म्हणजे म्हटलं चला आता काय घरात बसून बसून कंटाळा होता. भरपूर पाऊस ना, त्याच्यामुळे बाहेर पडायला मिळालं नव्हतं. सकाळीच मग निघालो आम्ही, लवकर निघालो सकाळच. आणि आता पाऊस थोडासा थांबला आहे. थोडंसं सगळं झालं आहे आता फिरून. आता घरी जाऊया आता. चला. हे बघा हे असं घनदाट जंगल आहे. आणि आता ह्या जंगलात ना आम्ही चाललो आहे. ही आमची पायवाट घराकडे जायची. आता हे पावसामुळे सर्व हे रान आहे ना असं वाढलेलं आहे. तर कुणाच्या बाबा फांद्यावर बघा अशा आल्यात ना रस्त्याच्या आड, ते पण तोडत तोडत चाललेत. कारण गाडी जाताना मग प्रॉब्लेम होतो मग म्हणून. खाली बसा, खाली बसा. हां हां चला हां, चला चला खाली बसा, खाली बसा, खाली बसा दोघांनी पण. माग्या खाली बस बेटा, खाली बसा, खाली बसा. हां चला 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 बसा खाली, खाली खाली बसा, खाली. हां गुड बॉय, गुड बॉय. काय कुठं लांब गेलेली इथंच होती. हां चला चला चला, मला हात धुवून दे. चला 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 खाली बसा. तर वाघ्या आणि शेरू यांना बघा ना केळं त्यांना आवडतं. कालपासनं दोघं पण केळी खातात. त्यांना अगोदर थोडं थोडं दिलं होतं काल, पण आवडीने बघा केळी खातात. तर आणलेली भाजी बघा सर्व अशी वेगळे वेगळे करून ठेवल्या. तर ही बघा ही टाकळ्याची भाजी आणलेली आणि कुरडू बघा. इतका कुरडू भेटला. बोलतात ना अचानकपणे ही भाजी भेटलेली आहे. असं काय ठरवलं नव्हतं की भाजी आपण घ्यायला जातोय. असं दिसली समोर, पटकन मग काढली. आणि ही बघा ही भारंगी आणले. भारंगी पण खूप छान आहे बघा, कोवळी कोवळी अशी दिसली ना, मग लगेच मग काढून घेतली. या कोवळ्या पानांची भाजी भारंगीची ना खूप मस्त टेस्टी लागते. आणि इथे मी आता नाश्ता बनायला घेतला आहे. आणि हे आपलं आहे डोसा, इडली, उत्तप्पा ह्याचं पीठ. आणि बघा छान असं फुलून आलेलं आहे. आणि का ते तुम्हाला मी सांगते. तर आमच्याकडे ना सर्वांच्या आता आंघोळ चालू आहेत, बाथरूम बिझी आहे. त्याच्यामुळे म्हटलं आधी नाश्त्याची तयारी करूया. तर पिठाबद्दल थोडंसं तुमच्याशी बोलते. म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं बघा, डाळ उडदाची आणि तांदूळ भिजत घालताना. ते मी काल रात्री वाटलं, उशिरा वाटलं खूप. आणि त्यात वाटताना की नाही मी भात टाकते.
तर माझ्याकडे भात काल नव्हता, त्याच्यामुळे मी पोहे टाकले. असे मुठभर पोहे टाकायचे एवढेसे, म्हणजे समजा ना अर्धी वाटी. म्हणजे वातावरण गरम असं जर काही टाकायची गरज लागत नाही इडलीच्या पिठामध्ये, ते आपोआप असं आंबून येतं. पण असं थंड वातावरणामध्ये जरा कठीण जातं. पण छान असं पुरून आलेलं आहे. बघा तुम्ही एकदा ट्राय करून बघा, पोहे किंवा भात टाकून बघा तुम्ही. मी दरवेळेला याच पद्धतीने करते. त्याचा पटकन नाश्ता बनवून घेते. कुणाला ना आज सुट्टी आहे. तुम्हाला म्हणाले ना कालच्या व्हिडिओ सांगितलं होतं, रेड अलर्ट सांगितलं कोकणामध्ये. पाऊस आहे थोडासा कमी झाला आहे, म्हणजे आहे चालू, असं नाही असं नाही. आता ही भाजी जी आणलेली आहे ती आता व्यवस्थित हे करून पॅक करून ठेवते. कारण आता आज कोणती भाजी करायची ती आता ह्या दोघांना विचारेल, त्या पद्धतीने मग सगळं काय होईल. पण कुरडीची भाजी मला कशी अचानकपणे भेटल्या, ती काय अशी घ्यायची असं काही हे नव्हतं, पण मिळाली असं. आणि मला आवडते पालेभाज्या, मला की नाही भरपूर आवडतात. त्याच्यामुळे आता हल्ली मी की नाही रोज एक पालेभाजी तरी खाते, थोडी का होईना पण खाते. आपल्या बघा शरीरासाठी चांगलं असतं. आपण बायका काय करतो, खाण्यापिण्याकडे थोडंसं दुर्लक्ष करतो. नंतरला मग वयाप्रमाणे बघा आपल्याला त्रास होतो. त्याच्यामुळे मी काय करते, माझं पण सेम असंच आहे. असं कधी काही नसेल तर काय पण असेल ते खायचं आणि राहायचं असं. पण आता हल्ली या ज्या रानभाज्या आहेत ना त्यांच्यावर मी जास्त असा जोर दिलेला आहे. म्हणजे ह्यांनी जरी नाही खाल्लं ना तरी पण मी बनवून खाते. जास्त असं हे करत नाही, फक्त मिरची टाकते, लसूण टाकते आणि अशी बनवत बसेल. आता कांदा खोबरं हे ते असं काही नाही, मिरची लसूण टाकून इतकी टेस्टी बनते ना भाजी, खूप भारी लागते. आणि भाकरीवर तर अजूनच छान लागते. चला नाश्ता बनवूया. डोसा आज खायचा आहे, कारण बरेच दिवस झाले डोसा आमच्याकडे बनलेला नाही आहे. त्याच्यामुळे म्हटलं आज डोसा म्हटलं बनवूया. दोघांना खूप आवडतात, विशेष करून कुणालच्या बाबांना जास्त आवडते डोसा वगैरे. त्याच्यामुळे असं वेगळं वेगळं करत राहायचं. तर चटणी बघा आपली ना बनवून झाल्या. ओला नारळाची चटणी आहे आणि ही मी 2-3 वेळा रेसिपीने तुमच्याशी शेअर केलेली आहे. म्हणजे चण्याची डाळ असते ना, ती जरा सुकी मिरची घ्यायची आणि जरा भाजून घ्यायची तेलामध्ये, आणि मग खोबरं वगैरे टाकून लसूण टाकून वाटून घ्यायचं. आणि हे बघा हे पीठ आहे, त्यात मी आता थोडंसं मीठ टाकलं आहे. आता व्यवस्थित चांगलं असं ना फेटून घेते, म्हणजे आपले जे डोसे वगैरे आहेत ना हे छान बनतील. डोसा करणार आहे, ह्याच्यामध्ये इडलीसुद्धा बनेल, परत काय म्हणे उत्तप्पा, ढोकळा, असे 4-5 पदार्थ बनतात एकाच पिठाने. हां, तर ही बघा ही भारंगीची भाजी आहे ना, ती धुवून ठेवले मी. आणि आता कुरडूची भाजी टाकले टबमध्ये, एक 10-15 मिनिटं ठेवणार, म्हणजे माती वगैरे का असेल ना ती निघून जाईल. आणि इथे मी ठेवला आहे चहा, कारण कुणालचे बाबा आता आंघोळ करून आलेत, त्यांना लगेच चहा लागतो आंघोळ केल्या. सकाळी पिऊन झाला एकदा. आणि आता लगेच डोसे बनवायला, कारण आहे ना खूप उशीर झाला आज नाश्त्यामध्ये. आपण रानात गेलो होतो त्याच्यामुळे. तवा अगोदर फास्ट गॅस नाही ठेवणार, आता मग चिपकून जातं पीठ ते आणि मग व्यवस्थित येत नाही. पहिला डोसा कधीपर्यंत स्लो गॅसवरच करायचा. एकदा तवा तापला ना का असा व्यवस्थित मग येतात. मग झालं. आत्ता मी इथे गॅस फास्ट करते आणि ह्याच्यावर टाकणार आहे मी घी, कारण घीवाले ना मस्त डोसे बनतात, चवीला एकदम भारी लागतात. बघा हा शेकला एक. ही आपली चटणी. पहिला कोण घेत आहे? पहिला मी घेतो. हो घेतोस? हा मी घेतो. बाबाला चहा देते मग. चहा जरा गरम होते, अजून गरम नाही आलाय. मस्त बाहेरसारखे झालेत ना डोसे, बघ कलर चांगलं आहे. लाल भडक झाले, लाल भडक. लाईव्ह बघा कसे आले समोर. कवडा आहे, कवडाच आहे ना तो. रोज येतात ना, रोजचं त्यांचं ठरलेलं टायमिंग आहे. रोज आम्ही तांदूळ वगैरे टाकतो तिथे. तर नाश्ता बघा झाला सर्वांचा करून, आणि पुन्हा आता आपली कामं चालू झालेली आहेत. म्हटलं आज पाऊस नाही तर थोडासा जरा चान्स घेऊया आणि पटकन इकडचं ना रान कुणालच्या बाबा साफ करतात. वाटतं काय खत पाणी झालं का रान साफ करायचं? रान आहे का इथे? सगळी वेली बिली आहेत तिथे, किती रान आहे तो. पण इथं कुठली वेल आहे? इथे कुठली वेल आहे? भोपळा आहे, कंटोळा आहे, तुझं ते काय बोलतात ती. आता भाजी कुठे काढली? मग बघूया जरा, मी जाते खाली 1 मिनटं. ही काटल्याची पण ह्याच्यावर चढली बघ वेल. ही काय काय कमजोर आहे बघ. हे बघा ही अशी काटल्याची ना, ह्या आधी आलेली फळं आहेत ती. ते नर मादी वगैरे असं लागतं ना,
एक कमजोर आहे, पण ही चांगली चढले वरती आता. काटला आहे लय वेळी आहेत. हो, किती रान वाढले. ही भोपळ्याची वेल आहे. मग बघ कशी झाली आहे. कुठे आहे, कुठे ते लावलेली कुठं? ती बघ तिथे आहे ती. इथे लावलेली. भारंग इथे पण आहे. हे बघा भारंगी पण आहे इथं. तुझी आता ही काढलीस ती ती पण आहे. काय काय काढलेलं आता आपण भाजी आणलेली ती कुरडू कुरडू. कुठे आहे? तो काय तिथे कुरडू आहे. कुठे आहे कुरडू? ते कुरडूचे रोप आहे. हां, चांगलं मोठं झालंय व. एकच आहे. आज कुरडूचे रोप आहेत 2-4. हे बघा कुरडू. म्हणजे बघा आपल्या आड्यामध्ये आता कुरडूची भाजी पण आपल्याला भेटले. काय भारंगी बघितली मी. कुरडू बघ अजून आहे का? आहे 2-4 आहे तिथे. इथल्या इथे आहेत 2-4. इथे असायला पाहिजे ह्या साईडला. हा बघ, हा कुरडू आहे. हां कुरडू आहे. हां, किती रान वाढले व. तेच तर म्हटलं इथे आतमध्ये येता येणार नाही आता हे इथं. आणि नारळाच्या ह्याच्यात वाढले ते ना. ह्याची रोपं ही काढून टाकूया झेंडूची, दुसरीकडे लावायला होईल. वाढलेत ना चांगले आता. सगळं काढून टाकतो. ते आपल्याला वावरायला नाही भेटलं माहिती. भीती वाटते वावरायला. लय वाढले काहीतरीच झाले. हे बघ कुरडू अजून असायला पाहिजे, कारण आहे ना. आहे भरपूर आहे ना. हा मग. बघितली ही हा बघा हा बघा हा बघा हा बघा हा बघा. 4-5 ठिकाणी. हां हा बघा. 4-5 ठिकाणी याचं रोप मी म्हटलंय. अरे वा मस्त. आता ही भाजी आता ही आपल्याकडे घरी आहे. आता ही बघूया उद्या परवामध्ये काढायला आपल्याला. आणि रुजेल ना अजून. येणार अजून येणार. फक्त ते उपटताना बघून काढा. हा पण हा बा इथे पण कुरडू आहे बघ. आम्ही काय म्हटलं तुला हाय कुरडू मी बघितलं म्हणून ते इकडे सर्व साफ करतो. इकडला नाही नाही कुणाला येणार ऐकलं का? कुणाला साफ करेल ना, कुणाला जरा लक्ष ठेव. आता तो म्हणजे सगळं काढून टाकेल, मग त्याला माहिती पडत नाही ना. सगळं हायच्या परिसर. कुणाला इथे येऊच नको, कुणाला दुसरीकडे पाठव. हां इथे भाजी ठेवा. चला बरं झालं. चला हे बघ इथे पण आहे समोर दिसते. हे सगळं बाय ऐकायला गवत बिवत असं सगळं छोटी छोटी आपण हां ऐकलं का? भाजीपाल्याची काढू नकोस हा कुणाल. आणि तू रेनकोट का घातलास पण? हां पाऊस आला तर म्हणजे अगोदर तयारी काय. चला ह्या दोघांना आता करू ते काम. तोपर्यंत मी माझं ना आटपून घेते घरातलं. खूप काम आहे आज घरामध्ये. आणि आत्ता मैत्रिणीनं 12 वाजलेत. जेवण करायचं ना माझं बाकी आहे. तर सगळ्यात आधी जेवण करून घेते. आता जेवणाचं काय जास्त नाही करायचं आहे, कारण सकाळी डोसा वगैरे खाल्ला आहे ना, त्याच्यामुळे पोटभर नाश्ता झालेला होता. तर भाजी आणि बघते आता भाकरी हे लोक काय म्हणतात ना, तर भाजी आणि चपाती करायचा विचार आहे. पालेभाजी आहे म्हणजे आम्ही धुवून बघा ठेवल्यात, तुम्हाला दाखवल्या मगाशी. तर रानभाज्यांचं ना मला नवल वाटते. मगापासून माझ्या मनामध्ये येते. म्हणजे कुणालच्या बाबाने मला कुरडूची भाजी दाखवली ना, तिथपासून सारखं माझ्या डोक्यात चालू आहे. गेल्या वर्षी ह्याच भाज्यांसाठी ना मी अशी ह्या रानामेळामध्ये ना आम्ही भटकायचो, डोंगरामध्ये पण जायचो काटल्यासाठी सुद्धा. गेल्या वर्षी जी मी काटल्याची रेसिपी शेअर केली ना तुमच्याशी, ती काटलं हा जो समोर बघा डोंगर दिसतो ना, ह्या डोंगराच्या वर टोकाला जाऊन आम्ही आणली होती. एवढं डोंगर आम्ही चढून गेलो होतो. का तर रेसिपी मला तुमच्याशी शेअर करायची होती. हा 1 मिनिट आली आहे, कुणालच्या बाबा जरा हाक मारतात. आणि ह्या वर्षी म्हणजे ह्या गोष्टीचं आम्हाला नवल वाटतं आहे. काटल्याच्या वेली, भारंगी, टाकळा अजिबात नव्हता गेल्या वर्षी इथे आपल्या आवारामध्ये. होता कुठे कुठे जरासं फक्त नावाला 2-3 ठिकाणी. टाकळा म्हणजे हे सगळं नव्याने रुजलेलं आहे. आणि आत्ता तुम्हाला कुरडूचे दाखवलं ना, गेल्या वर्षी जेव्हा मी कुरडूची भाजी आणली होती ना रानातनं, तर येताना की नाही एक रोपटानं घेऊन आली होती. आणि ते आपलं जे नारळाचं झाड आहे तिथे मी लावलं होतं. म्हटलं ते बियाणं तयार झालं का आपोआप मग रुजेल ह्या अंदाजाने मी म्हणजे घेऊन आली होती. आणि झालं आहे शेवटी म्हणजे ते सक्सेस झालेलं आहे. आणि मला वाटतं बियाणं पसरलं असेल म्हणतो कुरडू पण आपल्या त्या आवारामध्ये आलेलं आहे. भारंगी पण गेल्या वर्षी ना कमी प्रमाणामध्ये होती रोपं, भारंगी पण आपली वाढलेली आहे. मला वाटतं कदाचित ते बियाणं बघा तयार होत असेल आणि ते वाऱ्याबरोबर उडून जात असेल, म्हणजे भाजी बघा जून झाल्यानंतर, आणि त्याच्यामुळे हे झालं असेल. पण रानभाज्या बहुतेक सगळ्या रानभाज्या ना आपल्या आवारामध्ये आहेत, भरपूर आहेत. अळू पण नव्हता गेल्या वर्षी, ह्या वर्षी अळूसुद्धा आलेला आहे. म्हणजे एकदम नवल वाटतं मला या गोष्टींचं. आणि अजून पण बऱ्याच अशा रानभाज्या आहेत ज्यांची नावंसुद्धा आम्हाला माहिती नाही आहेत. असतील ह्याच्यामध्ये, नाही आम्हाला माहिती असणार एवढी मला 100% गॅरंटी आहे. गेल्या वर्षी अळंबीसुद्धा आपल्या आवारामध्ये आली होती. म्हणजे जास्त प्रमाण नव्हतं, 1-2-4 प्रमाणामध्ये दिसलं होतं. पण त्या
खराब झाल्या होत्या, म्हणजे आम्हाला माहितीच नाही, म्हणजे खराब झाल्यानंतर आमचं लक्ष गेलं होतं. बघू आता ह्या वर्षी लक्ष ठेवूया. अळंबी अजून काही सापडली नाही आहे. म्हणजे आपल्याला 1-2 ताईंची कमेंट होती की प्रिया अळंबी बघ आता, म्हणजे मिळेल आता, पण नाही अजून इतक्यात काय अळंबी भेटणार नाही. आता सकाळी पण बघा आम्ही गेलो होतो ना फिरायला, तर थोडं लक्ष टाकलं पण नाही कुठं सापडली. मिळेल पण अळंबी म्हणजे विषय कसा, तो नशिबाचा विषय असतो. ज्यांच्या नशिबामध्ये अळंबी असेल त्यांनाच भेटते. असे पटकन तुम्ही शोधायला गेलात आणि मिळेल असा प्रकार नसतो तो. आणि खूप फिरावं लागतं. ह्या रानभाज्या ज्या आहेत ना, भरपूर फिरावं लागतं तेव्हा ह्या भेटतात. पण आमच्या इकडे कसं भाजीपाला वगैरे सहज मिळतो, पण अळंबीचं काही सांगू शकत नाही मी. बघू जर काही मिळाला तर रेसिपी तुमच्याशी शेअर करेनच मी. चला कुणाच्या जरा हाक मारतात. केळी जी आपली काल काढलेली आहेत ना, ते चेक करतात. वेफर करायची मला केळ्याची. आज ना माझं किचनचं काम भरपूर आहे, म्हणजे सकाळपासून किचनमध्येच आहे मी. म्हणजे आज बाहेरचं सगळं आवरलं थोडंसं, पण किचनमध्ये जास्त आहे. वेफर करायचा विचार आहे, म्हणून त्यांना सांगितलं की थोडीशी केळी ना तुम्ही काढून द्या. मग मी पटकन जसं मला वेळ मिळेल तसं म्हटलं मी करून घेईन म्हणून. आता आज मला रेसिपी तुमच्याशी शेअर करायची होती भाजीची, पालेभाजीची, पण नको आज नको. तुम्हाला पुढच्या वेळी मी दाखवीन. साधी सिंपल रेसिपी तुम्हाला माहिती आहे, पण आपल्या आवारातली कुरडूची भाजी मी काढीन आणि तेव्हा मी तुमच्याशी रेसिपीने शेअर करीन. भारंगीसुद्धा. आता ह्या कशा बाहेरून आणलेल्या भाज्या आहेत. आपल्या आवारातली भाजी असते ना त्याची मजा वेगळीच आहे. तर तयार झालेली केळी बघा आहेत ना, ते आमच्या वाडीमध्ये काही आहेत ना खरं, तर कुणाच्या बाबा आता त्यांना द्यायला चालेल. म्हणजे आपली आहे ना आरोही आहे, मृण्मयी आहे, भावेश वगैरे ना त्यांच्याकडे, ते आता घेऊन चाललेत. त्याच्यात किती तयार आहेत आपल्याकडे? तिकडे 2-3च आहेत. समीक्षाकडे पण ते घरात किती तयार आहेत? 2-3 असतील. हां पिवळे काय तर तू भरून घे, पाऊस पडायच्या आधी जावा. भाजी झाली. भाजी झाली. कसं ना काय भाजी आहेत पण काय कोरडूची भाजी. भात भात वागे आणि शेतीसाठी. जागा उठलाय. हा बघा किती वारा सुटलाय बघा. म्हणजे एक 5 मिनटं झाली असं जोरदार वारा सुटलाय आणि पाऊस चालू आहे. म्हणजे पाऊस कमी पडतोय पण वारा खूप सुटलाय नुसता. हे असं वातावरण बघितलं ना का खूप भीती वाटते. दुपारी जेवण करून झाल्यानंतर आहे ना, जेवलो आम्ही सर्व. मी किचनचं काम वगैरे आवरलं आणि गप झोपून गेले. कारण आहे ना मला इतकं थकल्यासारखं वाटत होतं ना, म्हणजे असं मला कधी होत नाही, पण आज मला असं एकदम खूपच थकल्यासारखं वाटत होतं. म्हणजे काय काम करू नये असं सगळं झालं होतं आणि पूर्ण म्हणजे बॉडी पेन होतं, त्या प्रकारे सगळं झालं होतं. म्हटलं काय ताप वगैरे येतं का असं मला वाटलं, म्हणून म्हणजे गप मी झोपून गेली. मग म्हणजे एक अर्धा पाऊण तास झोपल्यानंतर ना मला बरं वाटलं आणि आता मी एकदम ओके आहे. आणि मी सुरुवात केली मग तुमच्याशी बोलायला आता. म्हणजे सगळं म्हणजे वेफर्स वगैरे बघा करायची होती, ती पण मी साईडला करून ठेवलं. म्हटलं आता नको, संध्याकाळी बरं वाटेल ना, त्याच्यानंतर म्हटलं बाकीचं काम करूया. इतकं मला एकदम थकल्यासारखं झालं होतं, पण आता एकदम ओके आहे मी. आणि बघा असा वारा सुटलेला आहे. म्हणजे आत्ता तरी थोडंसं कमी झालं आहे. मगाशी तर इतका वारा सुटला होता, सगळं इकडचे बघा हे डबे वगैरे भांडी विंडी आहेत ना, बालद्या वगैरे पण सगळ्या अशा उडून गेल्या, रिकामी बालद्या. इतका वारा सुटला होता. आता सगळं उचलायचं बाकी आहे. आवाजाने मी बाहेर आली, तर मी आतमध्ये घरामध्ये ना झोपलेली होती. चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आज म्हणजे वेफर्स जे शेअर करायचं दाखवायचं होतं, माझी खूप मनामध्ये इच्छा होती, पण थोडंसं जरा तब्येत हे झाल्यामुळे राहून गेलं आणि आत्ता करायला गेली तर खूप म्हटलं उशीर होईल. पण बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करीन, जसं मला जमतं त्या पद्धतीने दाखवीन मी तुम्हाला थोडंफार शूट करून. तर व्हिडिओ आजचा आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.